जिल्हा वार्षिक योजना 2024-25 अंतर्गत किमान कौशल्य विकास कार्यक्रमाच्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरण आणि सन 2025-26च्या नवीन तुकड्यांच्या प्रशिक्षणाचं उद्घाटन जिल्हाधिकारी धोडमेसे यांच्या हस्ते पार पडलं। यावेळी SSI कॉम्प्युटर ते कौशल्य विकास क्षेत्रात मोलाचं योगदान असल्याचे उद्गार त्यांनी काढले। नुकत्याच झालेल्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून या कार्यक्रमात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला। तसंच प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं। भविष्यात नोकरी किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थींना त्यांनी शुभेच्छा दिल्या। यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सिंधू मित्र प्रतिष्ठानच्या संचालिका डॉक्टर मुग्धा ठाकरे, तुळस मतदारसंघाच्या जिल्हा परिषद सदस्या सुजाता पडवळ, युवा उद्योजिका ऐश्वर्या शेठ कोरगावकर, माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांना सन्मानित करण्यात आलं। तसंच बाल धावपटू कुमार कबीर हेरेकर याचाही विशेष सन्मान करण्यात आला। या कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत केंद्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या कविता नाईक, सुगता नाईक, मिताली केदार तसंच जाहिरात व्यवस्थापन व SSI कॉम्प्युटरच्या ब्रँड अँबॅसेडर श्रीमती अनुष्का वर्धम यांचा विशेष सत्कार करण्यात आला। तर सिद्धी निखारगे, पूर्वा कासार, भाग्यश्री राऊळ, संदेश गवस व संजना मातोंडकर या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं। कार्यक्रमाच्या सुरुवातीला SSI कॉम्प्युटरचे चेअरमन रघुनाथ तानावडे व डॉक्टर गौरी तानावडे यांनी जिल्हाधिकारी ती धोडमेसे व अन्य मान्यवरांचं स्वागत केलं। कार्यक्रमाला आपल्याला पार्शेकर साहेब प्रमुख पाहुणे म्हणून इथे आलेले आहेत। पार्शेकर साहेब अशाच ठिकाणी जातात ज्या ठिकाणी पारदर्शक आणि प्रामाणिक काम होतात। त्यामुळे आज साहेब आमच्या इथे आलं म्हणजे आमच्या पाठीवर एक शाबासकीची थापट पडलेली आहे। त्यानंतर SSI हे 2000 मध्ये चालू झालं। 25 जुलै 2000 मध्ये एका छोट्याशा जागेत आपण चालू केलं। आजपर्यंत आपल्याकडनं 21,000 प्लस मुलं ही ट्रेनिंग घेऊन पास आउट झालेली आहेत आणि बरीच मुलं परदेशामध्ये आणि इथे स्वतःचे बिझनेस आणि नोकरीमध्ये कार्यरत आहेत। त्यानंतर आपण 2016 मध्ये स्किल डेव्हलपमेंट ह्या प्रोग्राममध्ये काम करतोय। 2016 पासून आज 10 वर्ष झाली। त्यामध्ये जवळपास 5,600 मुलं आम्ही जिल्ह्यामध्ये ट्रेनिंग दिलं, ज्यामध्ये कोविडच्या काळामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये कोणीही काम करायला तयार नव्हतं। अशा वेळी आम्ही केंद्र सरकारचा जो कोर्स आहे कोविड वॉरियर्स म्हणून, त्यामध्ये 580 मुलं आम्ही इथे सिंधुदुर्गामध्ये ट्रेन केली। तसंच ऑक्सिजन प्लांट हा जो कोर्स आहे हा कुठेही चालला नाही भारतामध्ये, फक्त सिंधुदुर्गामध्ये आम्ही हा प्रोजेक्ट राबवलं आणि ह्यामध्ये 30 विद्यार्थी होते। 30 विद्यार्थी पास आउट झाले आणि आता तेच विद्यार्थी आपले ऑक्सिजन प्लांट चालवत आहेत। आणि हे पूर्ण पाहून ह्या पूर्ण देशामध्ये आपला जिल्ह्याचा प्रथम क्रमांक आला कोविडच्या काळामध्ये। आणि त्यासाठी तत्कालीन कलेक्टर आपल्या ज्या मंजुलक्ष्मी मॅडम होत्या त्यांना दिल्लीला बोलवून त्यांचा सत्कार करण्यात आला, कारण आपल्या जिल्ह्याचा प्रथम क्रमांक होता त्यामध्ये। तसंच NULM जी स्कीम चालते केंद्र सरकारमार्फत, त्यामध्ये हे जे NULM ची जी पहिली ॲडव्हर्टाईज निघते जो लोगो आहे, आणि आपण इथे बऱ्याच NULMच्या पण स्कीम चालवल्या आणि त्या लोगोला पूर्ण भारतामध्ये हे सेंटर लोगोला आहे पूर्ण ह्याच्यामध्ये, म्हणजे ही एक अभिमानाचीच बाब आहे। त्यानंतर गेल्या वर्षी आज हा जो उत्सव आपण साजरा करतो, कारण गेल्या वर्षी आम्हाला 180 मुलं ट्रेनिंगसाठी इथे देण्यात आली। त्यापैकी 179 मुलं ही चांगल्या मार्कने पास आउट झाली। त्यापैकी काही मुलं मुंबई, पुणे आणि सध्या जॉब करतायत। तसंच एक आपण इथे स्ट्रीट फूड वेंडर हा एक कोर्स शिकवला, ज्यामध्ये 60 मुलं आपल्याला देण्यात आली। त्यापैकी 58 मुलं सध्या स्वतःचा व्यवसाय करतात, घरी केक बनवतात आणि हे पूर्ण ह्याला सप्लाय करतात। आणि यावर्षी आपल्याला 90चं टार्गेट देण्यात आलेलं आहे। काही मॅडम मुलं अजून असं वंचित राहिलेले आहेत आमच्याकडनं, म्हणजे ज्यांना आम्ही ह्यावर्षी कोर्स देऊ शकलो नाहीत। आणि जवळपास आमच्याकडे हे ॲडमिशन होतात हे मागच्या याच्यावर होतात आणि वेटिंगवर जवळपास 250 मुलं ही आपल्याकडे वेटिंगमध्ये आहेत, म्हणजे ज्यांना आपण अजून काही देऊ शकत नाही आहे इथे। व्यवसाय सुरू करा आणि त्यासाठी तुम्हाला जे काही मदत लागतील त्यासाठी अनेक माध्यमं आहेतच। आणि आजच्या या कार्यक्रमासाठी मी खरोखर आजच्या या सगळ्या श्री साई इन्फोटेक्स साठी मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते। जय हिंद, जय महाराष्ट्र। जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं, किमान कौशल्याचं ज्ञान त्यांच्यामध्ये यावं आणि या ठिकाणी समाजाला त्याचा उपयोग व्हावा
आणि म्हणून या ठिकाणी अवतीभोवतीचा जो उपेक्षित समाज आहे या समाजाकडे आपण या ठिकाणी आपलं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आपण या ठिकाणी पदवी आणि प्रमाणपत्र घेऊन तो बाहेर पडता आपल्यासमोर अनेक आव्हानं आहेत. हे आव्हानं सगळे या ठिकाणी आपल्याला पेलायचे आहेत. समाजाचे गुण आपण लागतो त्या समाजाची जेवढी म्हणून सेवा करता येईल तेवढी तुम्ही विद्यार्थ्यांनी करायचं आहे. आणि या सगळ्या पुढील वाटचालीस तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. नानावडे सर, नकुल पार्सेकरजी, उपस्थित सावंतसाहेब, आपण सर्व विद्यार्थी आता कलेक्टर मॅडमने सांगितलं त्याप्रमाणे आपण शैक्षणिक अभ्यासक्रम शिकत असताना अनेक पदव्या घेतो आपण, पण त्याचबरोबर कौशल्य हे खूप गरजेचं आहे. कौशल्य असेल तर आपण पुढच्या या स्पर्धात्मक युगात जगण्यासाठी जी ताकद आवश्यक आहे ती या स्किल डेव्हलपमेंटमधून मिळते. त्यामुळे वेळेसर असलेले नकुलजी पाटील, आमचे दुसरे मित्र बॅरिस्टर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उमेश गाळवणकर, सावंतवाडी तालुक्याचे उपनगराध्यक्ष कोरगावकर मॅडम, तशाच नवनिर्वाचित अपक्ष उमेदवार पडवळ मॅडम, सखा पाटील कॉलेजचे प्राचार्य आपटे सर व माझे मित्र आणि जे माझ्याबरोबर कोल्हापूरला आम्ही एका ठिकाणी होतो ते या कॉम्प्युटरचे साई कॉम्प्युटरचे इन्फोटेकचे डायरेक्टर तानावडे, या सर्वांचं मी प्रथम आभार मानतो की त्यांनी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम उपस्थित केला. आणि या छोट्याशा कार्यक्रमाला सुद्धा कलेक्टर साहेबांना आणणं ही कामगिरी नकुल पाटील यांनी केली. त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. नकुल पार्सेकर की त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. या जिल्ह्यामध्ये विकास कार्यक्रमामार्फत जे कार्य हे घेतले जातात व्यावसायिक कोर्स, त्याची खूप आवश्यकता होती. आणि या सर्टिफिकेटमुळे या मुलांना कुठेही स्वतःचा उद्योग उभा करता येतो. आणि अशा तऱ्हेने 18,000 विद्यार्थी निर्माण करण्याचं काम तानावडे कुटुंबियांनी या जिल्ह्यात केलं. आणि स्थानिक माणसाने असे व्यवसाय करावेत असं मला वाटतं. त्याच निमित्ताने या कार्यक्रमासाठी मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यावेळी सावंतवाडीचे प्रांताधिकारी समीर घारे, तहसीलदार श्रीधर पाटील, सखा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास राप्ते, बॅरिस्टर नाथपाई संस्थेचे अध्यक्ष उमेश गाळवणकर, अटल प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट नकुल पार्सेकर, इंद्रायणी शिक्षण संस्थांचे उपसेन सावंत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक रुपेश पाटील यांनी केलं. यावेळी SSI कॉम्प्युटरचे विद्यार्थी, पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हणून मी 4 वेळा वरसला गेलो आणि साहजिक आहे, मार्च एंड आहे, त्यांची प्रशासकीय धावपळ एवढी असते. मी जेव्हा जातो तेव्हा त्यांचे PA सांगतात मॅडम विमानात आहेत, मुंबईला गेल्यात, मंत्रालयात मीटिंग चालू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॅडम ही आहे, आता मी प्रांत साहेबांशी पण बोलत होतो, केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या जडणघडण वाढलेला मी कार्यकर्ता. त्यामुळे या जिल्ह्यात जे जे काही कन्स्ट्रक्टिव्ह आहे ते या अधिकाऱ्यांनी पाहावं हा माझा आग्रह असतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला त्रास दिला. या जिल्ह्यात शेखर सामंत असतील, जे माझे खूप जवळचे घरगुती मित्र आहेत, मोहन वडवडेकर आहेत, त्यानंतर इकडे गाळवणकर आहेत, मी स्वतः एक कार्यकर्ता. अशा 5-6 कार्यकर्ते या जिल्ह्यातील राजकारण अपार्ट फ्रॉम दी पॉलिटिक्स जे काही चांगलं होत असेल त्याच्यासाठी खपणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे हे करत असताना जर असे अधिकारी मिळाले, म्हणजे मॅडमांचा गेला 6.5 महिन्याचा कार्यकाळ माझं निरीक्षण आहे, मॅडम सगळ्यात जास्त प्राधान्य या जिल्ह्यातील सामान्य कार्यकर्त्याला देतात. आणि त्यांचे अनेक गुण आहेत. मगाशी मला त्यांच्या PAचा फोन आला आणि ते म्हणाले की व्यासपीठावर प्लास्टिकच्या बाटल्या ठेवू नका. मॅडम हा संदेश आहे, लक्षात घ्या, हा खूप चांगला संदेश आहे, खरोखर चांगला संदेश आहे. आणि अशा प्रकारचं एक विजन ठेवून या जिल्ह्यासाठी रचनात्मक काम करणाऱ्या अधिकारी असतील तर त्या अधिकाऱ्यांना आपण सगळ्या स्तरातील लोकांनी सहकार्य केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळी आपली प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही, कारण त्यांच्याही काही अडचणी असतात. हे सगळं राजकारण सांभाळून प्रशासन त्यांना चालवायचं असतं, हे आपण माहीत करून घेतलं पाहिजे. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आपल्या मनात कोणा नाही. पण मॅडमांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो की या जिल्ह्यातील सर्वांगीण विकास करायचा असेल तर मला वाटतं अजून ते 2.5 वर्ष आहेत, त्या आणखी 10-12 वर्ष राहाव्यात अशी माझी प्रार्थना आहे. कारण असे अधिकारी मिळत नाहीत ज्या संवेदना असतात, ज्यांच्या ज्या तळागाळातील लोकांच्या संवेदना जाणतात. त्यामुळे मी आग्रह केला, असं व्हावं मी म्हणत नाही, कारण तुमचंही पर्सनल लाईफ आहे. मॅडम या ठिकाणी वेळ करून आलात, त्यांनी हा कार्यक्रम अटेंड करायला पाहिजे म्हणून VC इथं लावली. त्यामुळे मी तुमचे आभार मानतो. प्रांत साहेब
तुमचाही खूप चांगला अप्रोच आहे. ते चांगले कवी आहेत, ते संवेदनशील लिटरेचर लिहितात, त्यामुळे आमची तुमची नाव निश्चितपणे जोडली जाईल. आपले तहसीलदार साहेब तर शासनाचा उपक्रम तिकडे GR इकडे बाहेर पडायच्या अगोदर अंमलबजावणी सुरू करतात. हा आमचा अनुभव आहे. आम्ही बऱ्याच वेळा त्यांचा आमच्या कोमसाबाच्या वतीने सत्कार पण केलेला आहे. मॅडम, मी तुम्हाला एक शब्द येतो, एक सजग सामाजिक कार्यकर्ता म्हणून, या जिल्ह्यात अधिकारी म्हणून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हातात असताना जे जे तुम्ही कराल त्याच्या आम्ही पाठीशी आहोत. धन्यवाद. भगिनी पत्रकार वर्ग, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाला यावं असा बराच अट्टहास झाला होता आणि तुम्ही करून घ्या म्हटलं तरी नाही मॅडम, तुम्हाला यावंच लागेल. परंतु चांगलं केलं की मला इतक्या आग्रहाने बोलवलं, कारण कौशल्य विकास हा आत्ता मागच्या काही काळामध्ये खूप फोकसमध्ये आलेला विषय आहे. केंद्र शासनाने याच्यामध्ये चांगली धोरणं आणायला चालू केली आणि त्याच्यानंतर राज्य शासनाने देखील धोरणं स्वीकारली आणि खाजगी ज्या संस्था आहेत SSI सारख्या, तर ह्या संस्थांचं योगदान ह्याच्यासाठी खूप गरजेचं पडतं. आत्ताच नुकत्याच पॉलिसीनुसार आता बऱ्याचशा शासकीय शैक्षणिक संस्थांना देखील कौशल्य विकास केंद्र उभारण्यास आपल्याला मंजुरी दिलेली आहे. तरी पण जे खाजगी संस्था आहेत त्यांचं खूप वर्षांपासून याच्यामध्ये योगदान आहे. विद्यार्थ्यांना तर माहीतच असेल की आपण पदवी तर घेतो, परंतु ज्यावेळेस तुम्ही नोकरी मिळवण्यासाठी किंवा एखादा व्यवसाय उद्योग करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला आवश्यक कौशल्य असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये टिकू शकता आणि त्याच्यामध्ये तुमची मार्केटमध्ये तुमची एक व्हॅल्यू वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे आणि तुम्हाला माहितीच आहे की जसं आपण बघतो की संगणकाचं युग आपण सगळेजण बघतच आहोत, परंतु आता इथून पुढं AI असेल किंवा अशा नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे आणि अशा स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर ती कौशल्य आपल्याला अवगत केली पाहिजेत. या कौशल्य विकासासाठी मुलांनी म्हणजे स्पेशली विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी कायम ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवलं पाहिजे, कारण ही आजकाल इतकं तंत्रज्ञान फास्ट बदलत आहे, इतका वेग आहे तंत्रज्ञान बदलाचा, तर आपण त्याच्यामध्ये अपडेट राहणं फार आवश्यक असतं. आणि बऱ्याचदा असं होतं की आपला नेहमीचा अभ्यासक्रम त्याला तितका न्याय देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही नियमित अभ्यासक्रम करता करता स्वतःमधली ही कौशल्य, बदलत्या तंत्रज्ञानाची कौशल्य तुम्ही अवगत करण्यासाठी नक्कीच प्रयत्न केले पाहिजेत. आणि जसं की SSI इन्फोटेक सारख्या संस्था याच्यासाठी आपल्याला फार उपयुक्त आहेत. तुमचं संस्थेचं योगदान जे आत्ता तुम्ही वाचून दाखवलं, नक्कीच म्हणजे 20,000पेक्षा जास्त विद्यार्थी तुमच्याकडून कौशल्य प्राप्ती करून गेलेले आहेत. नक्कीच तुमचं खूप मोठं योगदान समाजासाठी आहे असं मला म्हणावं लागेल. एक चांगला उपक्रम आज तुम्ही माझ्या म्हणजे मला बोलवून घेतला, त्याबद्दल मी तुमचा आभार मानते. आणि बऱ्याचदा असं होत नाही की प्रशासकीय कामकाज सांभाळताना इतकं लोकांमध्ये जाणं होत नाही, परंतु अशा वेळेस येणं होतं आणि समाजामध्ये प्रशासनाबरोबरच असे घटक काम करत असतात, त्यामुळे समाजाचा विकास होऊ शकतो असं मला वाटतं. या निमित्ताने काही आपण महिलांचा देखील सत्कार केला आणि महिला दिन नुकताच होऊन गेला. सांगायची आवश्यकता नाही की नक्कीच ह्या महिला ज्या काम करतात की बरेचसे चॅलेंजेस असताना देखील महिला आपल्या घराच्या मर्यादांच्या बाहेर जाऊन काम करायचा प्रयत्न करत असतात. कितीतरी महिला अशा आहेत मी बघितले की आम्हाला घराच्या बाहेर पडून आम्हाला लोकांसाठी पण काम करायचं आहे, आम्हाला वैयक्तिक विकास करायचाच आहे परंतु आम्हाला समाजासाठी देखील काम करायचं आहे, असा अप्रोच असणाऱ्या महिला आजकाल खूप भेटतात. आणि एक महाराष्ट्रामध्ये राहताना ह्याचा फार अभिमान वाटतो की इतका पुरोगामी विचारांमध्ये आपले महिला वर्ग काम करत असतो. तर त्यानिमित्ताने ज्यांचा आज सत्कार झाला त्या सत्कार मूर्तींचं देखील मी अभिनंदन करते. पुन्हा एकदा ज्यांनी ह्या वेगवेगळे कोर्सेस करून आता जे त्यांना जॉब मिळतील किंवा जॉब मार्केटमध्ये पुढे प्रयत्न करतील तर त्या सर्वांना देखील मी शुभेच्छा देते. आणि कायम शिकायची इच्छा ठेवा, अपडेट राहायची इच्छा ठेवा, यश आपोआप मिळेल असे मला वाटतं. धन्यवाद.